मुख्यमंत्र्यांना वाटतं की अख्खं ठाणं माझ्या हातात असत. अरे एवढं वर्ष राजकारण केलं त्या पवार साहेबांनी बारामती, अख्खं बारामती त्यांचं नाही होऊ शकत. मी तर सांगितलं या सीएम नाही व्हाईसरॉय ऑफ महाराष्ट्र, तो व्हाईसरॉय कसा त्याच्या हातात कायदा होता तो कोणाचं ऐकायचा. तसे व्हाईसरॉय आहेत म्हणजे 3 वाढ करताना 1500 कोटी रुपये, 4 वाढ करताना परत 1500 कोटी रुपये. आणि दररोज घोषणा आहेतच, इथे 80,000 कोटी दिले, इथे 50,000 कोटी दिले, इथे 1,00,000 कोटी दिले, इथे 1,20,000 कोटी दिले. अरे आहेत कुठे महाराष्ट्रात एवढे पैसे? कायदा आणि सुव्यवस्था आमच्या हातात आहे, त्यामुळे आम्ही सांगू तो कायदा आणि तो पोलिसांनी मानला पाहिजे. अशा पद्धतीचा कायदा आता महाराष्ट्रभर राबवला जातो. ठाण्यामध्ये तर असे म्हणजे टिपून टिपून मारतात ना, तसे टिपून टिपून मारत आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांना वाटत की अख्खं ठाणं माझ्या हातात असावं. अरे एवढं वर्ष राजकारण केलं त्या पवार साहेबांनी बारामती, अख्खं बारामती त्यांचं नाही होऊ शकलं असं कधी असतं का? म्हणजे मी तर सांगितलं या सीएम नाही व्हाईसरॉय ऑफ महाराष्ट्र आहे, तो व्हाईसरॉय कसा त्याच्या हातात कायदा होता तो कोणाचं ऐकायचा. तसे व्हाईसरॉय आहेत. आता नवी मुंबईचे इलेक्शन येतील, ते आमचे पोलीस दादा सगळे म्हणजे मतदान नशीब पोलीस करत नाही एवढंच राहिलं आता महाराष्ट्रात. नाही ते एवढं पण नाही, जाऊन तुम्ही बटन दाबून या, बाकी आपण बघू. ज्या पद्धतीने राज्य कारभार चालू आहे असं कधी होतं का? 2-3-4 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच नाही. 3 वार्ड असावा असं मुख्यमंत्री नगरविकास मंत्री असताना नक्की झालं. 1500 कोटी रुपये खर्च झाला, आता म्हणतात 4 वार्ड करा. आपल्या कुठे किशात काय जाणार म्हणतात, लोकांचे पैसे आहे चला उडवून टाका. म्हणजे 3 वार्ड करताना 1500 कोटी रुपये, 4 वार्ड करताना परत 1500 कोटी रुपये. आणि दररोज घोषणा आहेतच, इथे 80,000 कोटी दिले, इथे 50,000 कोटी दिले, इथे 1,00,000 कोटी दिले, इथे 1,20,000 कोटी दिले. अरे आहेत कुठे महाराष्ट्रात एवढे पैसे? पण द्यायला थोडी बोलायला थोडी काय पैसे लागतात? बोलते राहू.